नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी ओला राजमा आपल्याला करून दाखवणार आहे. बाजारात ओला राजम्याच्या शेंगा मिळतात, त्याच्या दाण्याची ही मी भाजी केलेली आहे. ती आपल्याला मी आता करून दाखवणार आहे. खूप छान लागते. नक्की अशा प्रकारे आपण करून खा. हे बघा, चला तर आपण हा व्हिडिओ पाहायला घेऊया. हे बघा, आपल्याला ओल्या घेवड्याची भाजी करायची. त्यासाठी मी प्रथम तेल तापत ठेवलेलं, त्यामध्ये आता 1 चमचा जिरं घालून घ्यायचं. जिरं छान तडतडू द्यायचं. हे बघा, जिरं छान तडतडलं गेलं आहे तर आपल्याला ह्यामध्ये ही लसूण घालायची. लसूण पण व्यवस्थित भाजली गेली पाहिजे. लसूण छान भाजली गेली तर भाजीला छान अशी चव येते. आता ही थोडी लसूण भाजली गेली पाहिजे, आपण भाजू देऊया ती. हे बघा, लसूण अशी छान भाजली गेल्यावर आपल्याला ह्यामध्ये 2 हे तमालपत्र, कढीपत्ता थोडीशी आणि 2 कांदे बारीक करून घेतलेले आहे. मी हे चॉपरमधून करून घेतले आहे. कांद्याची पेस्ट करून पण भाजी करतात, पण अशा पद्धतीमध्ये पण आपण करून पहा, खूप छान होते. ओला घेवडा आहे ना, सध्या आता बाजारात मिळतो आणि त्याचे दाणे पण खूप छान लागतात भाजीमध्ये खायला. आता हे मी छान असं थोडंसं नरम होईपर्यंत परतून देते आणि मग आपल्याला त्यामध्ये टोमॅटो वगैरे घालून घ्यायचं आहे. आता हे बघा, कांदा पण थोडा व्यवस्थित असा नरम झालेला आहे. त्यामध्ये आता हे मी एका मोठ्या टोमॅटोची हे चॉपरमधूनच अशी पेस्ट करून घेतली. आपण मिक्सरमधून पण करून ठेवू शकता, पण अशी केली तरी ही बारीकच होते आणि छान शिजली जाते. तर आपण हे छान असं परतून घेऊया आणि ह्यामध्ये आता थोडंसं आलं टाकले, किसून घेतलं आहे, ते मी घालते. आता हे बघा, थोडासा आल्याचा तुकडा आहे, तो मी किसून घेतला. आपण आलं लसूण पेस्ट वाटप वगैरे करून पण घालू शकता, पण जर आपल्याला घाई असेल, काय करायचं असेल, तर अशा पद्धतीने तुम्ही केली तरी ही भाजी छान होते. आता हे असं छान परतून घेते आणि आता बारीक गॅस करते मी. मीडियम फ्लेमवरती थोडा वेळ झाकण मारून हा टमाटर रस्सा आहे ना शिजू द्याव्या. हे बघा, आता मी ह्यावरती झाकण ठेवते आणि 2 मिनटं असं मंद आगीवरती शिजू देते. हे बघा, हे आता थोडंसं शिजत आलं आहे. त्यामध्ये ही मी एकच अशी मोठी मिरची आहे ना, गोड मिरची आहे, तिने ना अशी छान अशी चव येते. आपल्याला मिरची दाताखाली आली तर आपण मसाला टाकणारच आहे, पण ही गोड मिरची आहे, ही तिखट नाही आहे. मी ही फक्त चवीला म्हणून घातलेली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला हे सर्व मसाले घालून घ्यायचे. मी आधी का नाही घातली, कारण आधी ती एकदम करपल्यासारखी होणार, म्हणून मी नंतर घातली, कारण दाताखाली आली पाहिजे म्हणून खाताना. आता ह्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. हे बघा, हा मालवणी मसाला, लाल तिखट मसाला, गरम मसाला हा मी घेतलेला आहे, तो घालून घेऊया. हिंग घालून घेऊया. 1 चमचा जायसारखं हिंग घालून घ्यायचं. 1 चमचा हळद घालून घ्यायची. आता आपण हे व्यवस्थित असं परतून घेऊया. हे बघा, आपण हे मसाले असे छान तेलामध्ये असे परतून घेतले आणि व्यवस्थित ते असे तेलामध्ये शिजले पण गेले, कांदा टोमॅटो वगैरे. आता आपल्याला ह्यामध्ये हे आपल्याला राजमा म्हणजे राजम्याचे जे शेंगा असतात ना, ते सोलून हे आपण अशा प्रकारे याची भाजी करू शकतो. छान लागतात ह्या ओल्या राजम्याच्या शेंगाची भाजी. आपल्याला नक्की मिळाली तर आपण करून खा. आता सध्या मिळतात बाजारामध्ये. आता हे मी छान असं परतून घेते. आपण कांद्या खोबऱ्याच्या वाटपात पण करतो, ही भाजी छान होते. 2-3 प्रकारे ही भाजी केली जाते, छान होते ही भाजी. अशा पद्धतीमध्ये पण करून बघा, छान होणार. आता मी छान असे परतून घेते आणि ह्यामध्ये अजून मी चवीचा असा मसाला घालणार आहे, त्याने ना छान चव येते. मी 2-3 वेळा असा वापरून पाहिला वेगवेगळ्या पदार्थांमध्ये. तो मसाला मी यामध्ये आता वापरणार आहे. आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपणास माझे व्हिडिओ आवडत असेल तर आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल पण आपले मनापासून खूप खूप धन्यवाद.
हे बघा आता हे मी छान असं परतून घेते आणि त्यामध्ये आता आपल्याला पाणी आणि तो मसाला घालायचा आहे। हे बघा आता ह्यामध्ये मी हे पाणी घालून घेते। आपल्याला हे दाणे शिजवायचे आहेत ना व्यवस्थित, त्यामुळे पाणी जरा भरपूरच घालून घ्यायचं। आता हे मी 1 ग्लास पाणी घातलं आणि आपल्याला वाफेवर शिजवायचे, त्यामुळे ती भाजी व्यवस्थित वाफेवरती शिजली जाणार। आता मी माझा तो सिक्रेट मसाला घालून घेते। तो आपण भरपूर जण वापरतो मसाला, तोच मसाला आहे। हे बघा हा माझा सिक्रेट मसाला म्हणजे हा छोले मसाला आहे। आपण 1 चमचा सारखा घालून घ्यायचा, काही तिखट होत नाही। राजम्याची भाजी ही गोडूच असते, त्यामुळे मसाल्याला अशी हे आपल्या भाजीला छान अशी चव येते असा मसाला घातला तरी। आता आपण हे छान असं परतून घेऊया आणि त्यामध्ये आता आपल्याला शिजत असताना कस्तुरी मेथी पण घालून घ्यायची आहे, जेणेकरून भाजीला अजून छान चव येते। हे बघा ही मी कस्तुरी मेथी घेतली आहे, ती पण आपण ह्यामध्ये घालून घ्यायची आहे, त्याने पण अशी छान अशी चव येते। आता हे परतून घेऊया आणि आपल्याला हे आता मंद आचेवरती शिजून घ्यायचं आहे आणि 2-3 वेळा याचं 2-3 वेळा ढवळून असं बघायचं आपलं व्यवस्थित शिजतंय ते। मंद आचेवर शिजले की आपले हे व्यवस्थित राजमा शिजले जातात। आता मी हे एकदम स्लो फ्लेमवरती ही भाजी शिजू देते। हे बघा यामधलं आता बऱ्यापैकी पाणी कमी होत आलं आहे आणि जास्त नाही, थोडीफार ही भाजी शिजली आहे, अजून आपल्याला ती शिजवायची आहे। हे बघा आणि ओला राजमा आहे ना लवकर शिजली जाते आणि वाफेवर तर ती लवकरच शिजते। तुम्ही कुकरमध्ये पण करू शकता। आणि हे बघा भारी सुगंध येतो आहे। आपण ह्याच्यामध्ये छोले मसाला टाकला आहे, कस्तुरी मेथी टाकली आहे, त्यामुळे आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, मग जेणेकरून अजून छान अशी आपल्या भाजीला चव येते। आता हे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, थोडंच घालायचं, कमी वाटलं तर आपल्याला नंतर घालता येतं। आणि आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं। तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल जास्त तर तुम्ही यामध्ये पाणी वाढवू शकता, नाहीतर भाजी ही सुकी झाली तरी चालते। पण भाताबरोबर खायचं असेल तर राजमा चावल बोललं तर खायचं असेल तर तुम्ही पाणी वाढवू शकता। आता हे याला थोडे चपातीबरोबर खायचे आहे म्हणून मी थोडी सुकी करते, छान होते। आता आपण याला परत हे मंद गॅसवरच झाकण मारून शिजू द्यायचं आहे। हे बघा आता ह्यातलं व्यवस्थित पाणी असं आटत आलं आणि आपली भाजी शिजत आली आहे। आता आपल्याला ह्यामध्ये काजूची पेस्ट घालून घ्यायची, जेणेकरून ग्रेव्ही पण मिळते आणि भाजी जर तिखट झाली असेल तर भाजीचा तिखटपणा थोडा कमी होतो। असं ही काजूची मी पेस्ट करून घेतलेली आहे, ती घालून घ्यायची। छान अक्षरशः भाजीला सुगंध छान येतो आहे आणि खरोखर भाजी छान लागते आणि आपला राजमा पण व्यवस्थित शिजत आलेला आहे। आणि आपल्याला आता झाकण न ठेवता ही भाजीतलं पाणी वगैरे व्यवस्थित थोडंसं आटू द्यायचं। ग्रेव्ही असेल तर तुम्ही जास्त पाणी घालून ती भाजी वाढवू शकता। आणि हे बघा व्यवस्थित कांदा वगैरे असा बारीक चॉप केल्यामुळे छान अशी ग्रेव्ही मिळते भाजीला, वाटण करायची गरज लागत नाही। अशा पद्धतीत नक्की करून पहा भाजी ही। आधी आपण झाकण न ठेवता शिजू देऊया। हे बघा मंडळी छान अशी आपली ही ओला राजम्याची भाजी, मस्त अशी सुगंधित अशी भाजी आपली तयार झालेली आहे। हे बघा राजमा पण व्यवस्थित शिजला गेला आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊया। गॅस बंद करूनच त्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची। आता आम्ही गॅस बंद करून घेतला आहे, अशा प्रकारे आपण कोथिंबीर घालून घेऊया। हे बघा मंडळी छान अशी आपली ओल्या राजमाची भाजी तयार होते। अशा छान छान रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहील। आपण माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर आता इथेच थांबते। मस्त खा स्वस्थ राहा आणि आपण माझे पूर्ण व्हिडिओ पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद।